अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आले। शहरातील वाकी रोडवरील न्यायालयाच्या परिसरात राज्याचे माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांनी स्वतः स्वच्छता करून या अभियानाचा शुभारंभ केलाय। आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधीची जयंती आपण साजरी करत आहोत, परंतु त्याचबरोबर गेल्या आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून जवळपास 15 दिवस आपण संपूर्ण देशभर विविध उपक्रम राबवतो आहोत, आणि त्यातलाच एक भाग हाचा स्वच्छतेचा आहे। गांधी जयंतीच्या निमित्ताने त्याचं औचित्य साधून आज देशभर भारतीय जनता पक्षातर्फे स्वच्छता अभियान आम्ही आशेने हाती घेतलेलं आहे, आणि हे सगळं आठवडाभर चालू राहणार आहे। म्हणून आज आम्ही सर्व या ठिकाणी शहरातील नगरसेवक आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व इथे वकील आहेत, ते स्वतः साहेब या ठिकाणी कोर्टातले ते या ठिकाणी आहेत, आणि सर्वांनी मिळून आम्ही कोर्टापासून या मोहिमेची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे। मला वाटतं मग शहरामध्ये काही ठिकाणी असे भाग आहेत ते दुर्लक्षित आहेत, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे। नदीचा विशेष जो किनारा आहे किंवा नदीचा जो भाग आहे त्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अजूनही गवत आहे, झाडी आहेत, कारण आता पूर असल्यामुळे ते शक्य नाही आहे, परंतु त्याही ठिकाणी 1-2 दिवसात पाणी उतरल्यानंतर आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।